मालवणी विलन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, सप्ते दोन प्रकारचे असतात, एक 7 पाराचा सप्तो आणि 7 दिवसाचा सप्तो, असे दोन प्रकारचे सप्ते असतात। आणि आपल्या आजूबाजूला सगळे 7 दिवसाचे असतात आणि बऱ्याच ठिकाणी 7 पाराचे सुद्धा असतात। आता दोन्हीमध्ये फरक काय तर 7 पाराचा जो असतो ना तो आज जर चालू झालो 11 वाजता तर उद्या 11 वाजता तो संपतलो, हे 7 पाराचा सप्तो। आणि 7 दिवसाचा सप्तो असतो ना तो अखंड हरिनाम सप्ताह म्हणतात ना, म्हणजे कंटिन्यू 7 दिवस चालूच असतात। तर आपल्या आजूबाजू बेलाच्या वाडीमध्ये दोन्ही मंदिरात, नारायण मंदिरात, पावनाई मंदिरात सप्तो चालू असा। त्यानंतर आजूबाजू ह्याच्या डांगमोड्यात सुद्धा चालू होतो सप्तो, तिकडे जाऊ गावला नाही आपल्याक, पण आज जाऊचा आपल्या गोळवणमध्ये, तिकडे पण 7 दिवसाचा सप्तो हा। तर तो आपण आज कव्हर करूया, जाऊन बघूया कसं हा तो सप्तो। मी तुमका या व्हिडिओतनं दाखवतो प्रयत्न करतोय, व्हिडिओ पूर्ण बघा, इंटरेस्टिंग असतो। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा। डायरेक्ट आता आपण सुरुवात करूया मंदिरात जाऊन, चला। तर आता आपलं मेळ उभं राहिलो आणि वाजलेत 9, 9:15 झालेत। 9:15 वाजता त्यांना नारळ दिल्याने आणि आपल्या पार दिल्याने सांभाळू। आता आपल्या पुढचं 1 तास सांभाळूचो असा। आणि ही आपली सगळी ओंकार प्रसादिक भजन मंडळाची मंडळी असतात, मालडीची, हे मालवण।
चला आमचो मेळ झालो हा. आता तिकडे तो स्टेज आहे ना, त्याच्या मागे तिकडे जेवणाची सोय असता. म्हणजे प्रत्येक मंडळींका जे भजन मंडळ येतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय असता. तर आजचो ह्यो शेवटची रात्र आणि उद्याचो शेवटचो दिवस हा. उद्या इकडे महाप्रसाद असा आणि आता इकडे आमका जेवण वाढतले ते बघा. अजून घेतलो हा परत एकदा घेतलो. जास्त जेवणार बस बस बस. पुढच्या वर्षी हिला होतं घालून ना मग आता घेऊ काय हरकत नाही. डाळ भात आणि बटाट्याची भाजी सगळ्या मेळांका एकच असतं या, पण भारी असतं या. खरंच सुख आहे. लोणचा बिंचा काय नाही. सुरुवात कर. आमची सगळी मंडळी या टेम्पोमधनं इलेली आणि आता दुसरं मेळ उभं राहिलो. आम्ही जेवलो वगैरे तिकडे आणि ही आता गाडी निघाली. आता आपल्याला डायरेक्ट जाऊचं आपल्या नारायण मंदिराकडे. आम्ही आणलो मोटरसायकल 3-4 आणि ही गाडी अकडे इली आणि एक अजून पुढे रिक्षा गेली. थांब.